कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आता मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. इथे येथे आपल्याला दिसतं आहे विशेषतः शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार राजन तेली, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत, शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय जांगरे, आपण या तिघांशीच बोलणार आहोत की एकंदर कशी काय मतदानाची स्थिती आहे. राजनजी, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. आढावा घेताय मतदानाच्या निमित्ताने. कसा आहे मतदारांचा प्रतिसाद? लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. लोक खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत आणि हे मतदान 80%च्या बाहेर होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि जास्त झालेलं जे मतदान आहे ही आमची जी आघाडी आहे, शहर विकास आघाडी, याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे की संदेश पारकर आणि पूर्ण टीम ही बहुमताने या ठिकाणी निवडून येईल अशा प्रकारचं चित्र एकंदरीत सगळ्या बूथवर फिरल्यानंतर या ठिकाणी दिसते. तेली साहेब, काल तुम्ही बोगस मतदारांचा मुद्दा उपस्थित केला होता. आतापर्यंत काही जाणवलं आहे का त्या संदर्भात? नाही, प्रत्येक आता जे मतदान आलेलं आहे बाहेरून हे थोडं दुपारनंतर येईल, मधल्या काळात असतं त्यावेळी येईल येण्याची शक्यता आहे. आम्ही काल सगळ्या आमच्या बूथचे जे आतमध्ये पोलिंग एजंट जाणार आहेत त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत की बाबा तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घ्या आणि ताबडतोब तशा प्रकारचं बाहेर सांगा. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही आव्हान लोकांना केलेलं आहे की उगाच तुम्ही ह्या गोष्टीत पडू नका. तर शेवटी त्याच्यात जी शिक्षा आहे ही आम्ही त्या ठिकाणी नमूद केलेली आहे की दुबार मतदार केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा करू नका अशा प्रकारची विनंती केलेली आहे. मला वाटतं की अशा प्रकारचं काय होणार नाही आणि जर केलं तर मग ऑब्जेक्शन आम्ही त्या ठिकाणी होतील आणि पुढची कारवाई होईल. आपल्यासोबत आहेत शिंदे उबाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सतीश सावंत. सावंत साहेब, मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? यामध्ये शहर विकास आघाडी एक संघपणे लढलेली आहे. सन्माननीय कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे असतील यांनी सुद्धा या प्रचारामध्ये चांगला सहभाग घेतलेला आहे. आणि त्यामुळे कणकवली शहर विकास आघाडी सर्वपक्षीय आघाडी असल्यामुळे ह्या ठिकाणी संदेश पारकर नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने आम्हाला यश मिळणार आहे. सतीशजी, कालच संदेश पारकर आणि नितेश राणे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते. त्याचा मतदानावरती काही परिणाम वाटतोय का? काही परिणाम संदेश पारकर यांनी त्याचं उत्तर तोडीसतोड असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मतदारांमध्ये कोणत्याही प्रकारची या ठिकाणी गैरसमज होणार नाही आहे. आणि शेवटी जे काय उत्तर संदेश पारकर यांनी दिलं आहे ते जनतेला पटलेलं आहे. आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे. संजयजी, मतदारांचा शहर विकास आघाडीला कसा पाठिंबा मिळतो? 100% शहर विकास आघाडीला पाठिंबा आहे. सकाळपासून मतदानावर म्हणजे याच्यावर लाईन लागलेली आहे. आणि ज्यावेळी मतदान जास्त होतं त्यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं असा इतिहास आहे. त्याच्यामुळे 100% आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी ह्या मतदारसंघाची जबाबदारी घेतलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शहर विकास आघाडीचा भगवा कणकवली नगरपालिकेवर फडकेल एवढा आम्हाला विश्वास आहे. हे होते संजय आंग्रे, राजन तेली आणि सतीश सावंत. सर्व परिस्थितीवरती हे सर्वजण लक्ष ठेवून आहेत. कणकवली शहर विकास आघाडीला मतदारांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. त्याच्यामुळे निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवली शहर विकास आघाडीचीच सत्ता कणकवली नगरपंचायतीवरती येईल असा विश्वास हे तिघेही व्यक्त करतायत. त्यासोबत बोगस मतदारांवरती आपलं लक्ष आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली.